किंजल स्पोर्ट्सच्या वतीने आदर्श ट्रॉफी 2023 या नव्याने मर्यादित क्रिकेट सामन्यांचे आयोजन शुक्रवारी करण्यात आले होते. 12 दिवस सुरू राहणाऱ्या या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. 54 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला असून या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणून महिलांचे संघही या स्पर्धेत खेळणार आहेत. 5,00,000 रकमेची बक्षिसं या स्पर्धेत विजेते होणाऱ्या संघाला देण्यात येणार आहे. स्वर्गीय राजीव गांधी मैदानावर होत असलेल्या या स्पर्धेला क्रिकेट रसिकांची चांगली पसंती मिळत आहे. यावेळी किंजल स्पोर्ट्सचे तेजस म्हात्रे आणि विशाल जितेकर उपस्थित होते. हा ग्राउंड आहे त्याच्यापेक्षा डबल हा यायचा आणखी साधा भेटावा जेणेकरून जास्तीत जास्त जणांना या इथं क्रिकेट असेल फुटबॉल असेल आणि इतर सामन्यांसाठी सुद्धा हा ग्राउंड उपलब्ध होऊ शकेल आणि तो वर्षाचे अगदी 1-2 महिने सोडले तर इतर बाकी सर्व काळामध्ये सुद्धा तो उपलब्ध व्हावा या अशा प्रकारचं मैदान हे तयार करण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. सेटकडून सहकार्य आम्ही अपेक्षित करतो. परंतु आपल्या सर्वांचं जे सध्या आपल्या सर्वांची जी मेहनत आहे खरोखर चांगली महत्वाची अशी मेहनत आहे. आज या इथे सध्या गाड्यांचा या इथे ग्राउंड मध्ये रेती मोठ्या प्रमाणामध्ये आली. त्या रेतीच्या येण्या जाण्याच्यामुळे आज या इथे ग्राउंड हे खराब झालेलं आहे आणि ते सावरण्यासाठी पुरेसा वेळ भेटला नाही. परंतु किंजल स्पोर्ट्सने या इथं चांगल्यापैकी प्रयत्न केलेला आहे म्हणूनच हा ग्राउंड आहे तो खेळण्या लायक हा या इथं होऊ शकलेला आहे. पुढील काळामध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारे या इथे तरुणांना खेळण्यासाठी इथं संधी भेटावी यासाठी आपण आपले जे सध्या प्रयत्न चालू असतात ते चालू ठेवावेत आणि आमच्या सगळ्यांच्या कडून मग तो रामचंद्रचा विकास मंडळ असेल किंवा त्याच्याचबरोबर पनवेल महानगरपालिका असेल यांच्या माध्यमातून हे ग्राउंड हे चांगल्यात चांगलं व्हावं आहे त्याचे दुप्पट व्हावं म्हणून आम्ही सुद्धा आमचे प्रयत्न तेवढ्या जोमाने पुढील काळ सुद्धा चालू ठेवू. आपण इथे सामने भरवताच फार चांगल्या प्रकारे या इथं महिला क्रिकेटसाठी सुद्धा आपण इथं प्रयत्न करत असता खरोखरच कौतुकास्पद